रे निक्या, यावर्षी गावात जातलस मा? हा काय रे पर्या, काय तुमची वेंगुर्ल्याची मालवणी? तुमका प्रत्येक शब्दानंतर मा लावूकच होया काय रे? रे निक्या, आमची वेंगुर्ल्याची मालवणी हा ना, ती प्युअर मालवणी हा, कळलं मा? तुमच्या मालवणीतल्या मालवणी सारखी नाही. एकदा मालनात येऊन मालनातले गाळी खा, मग तुका कळतला कुठली प्युअर मालवणी आहे ती. आमचं तुमच्या सारा नाही हा, खाल्लं मा, धुतलं मा, केलं मा, इलस मा, गेलस मा. म्हणजे मालवणी बोलतास की अरबी भाषा बोलतास? भावा, तुमच्या कोकणात गेलो होतो ना, अरे एक नंबर कोकण आहे तुमचं. अरे आहेच आमचं कोकण एक नंबर. मग आमच्या मालवणात जाऊन आलास की नाही? तिकडचे बीचेस वगैरे फिरलास की नाही? बीच? अरे गेलो होतो ना, पण तुमच्या मालवणच्या बीचवर कचरा आहे रे. पण हा, तिथून जरा पुढे गेलो ना, काय तिचं नाव आहे काय आठवत नाही. हा, वेंगुर्ला. एक नंबर बीच आहे रे. मग आम्ही ठेवला तर स्वच्छ आमचा वेंगुर्ला. मी वेंगुर्ल्याचो. अरे वा वा वा. चल मेले, उद्या टुरिस्ट आले ना, बघूया किती स्वच्छ ठेवतात ते. आता स्वच्छ हा ना, ता महत्वाचा. जाऊ दे रे. मेले तुझ्यामुळे झाला, तुझ्यामुळे झाला तर सगळं. घे आहे सांगता येते ऐक. परब आणि मयेकर, परबात चेडू माका आवडलेला हा, आणि मयेकरांकडनं सामान हाडूचा हा. घे मयेकरांचा चेडू खईला मध्ये, ता माका आवडायचा, त्याचा लगीन झाला, आता परबाचा सामान आणूचा हा. अगे परबाचा चेडू माका आवडता. हॅलो हॅलो हॅलो, आहे रेंज मध्ये ये, रेंज मध्ये. काय रे, तुमच्या वेंगुर्ल्यात अजून रेंज नाही येऊ? त्यापेक्षा आमच्या मालवणच्या स्टँडवर येऊन राहा, सगळ्या कार्डांका फुल रेंज. हॅलो, आहे रेंज मध्ये ये. हॅलो, आहे आहे. अरे आमचा मालवण पोचला 5G वर, तुम्ही अजून 2G वरच. अरे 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 अरे, काय न्यूज दिली बघा. मालवणात परप्रांतीयांची घुसखोरी. हे निक्या, ऐकलंस मा? म्हणजे आमचं वेंगुर्ला चांगलो हा, अनटच. अनटच काय? मे महिनो येलो की बरे आमच्या मालवणातले आंबे खातास, टच करून करून. आणि आमची काजू खात असते, आणि आमचे रतांबे खात असते, आणि आमचे करांबे खात असते. आमच्या मालवणातली घरात ना मस्त कौलारू हत. आमची मंदिरा पण ना रेखीव हत. अरे आमची नदी आहे ना एकदम स्वच्छ हा. वेंगुर्ल्याचा समुद्र एवढी नाही हा. आणि आमची आहे ना डबल बारी एक नंबर हा. आमचो दही कालो चांगलो हा. आमचो मालवण एक नंबर हा. आमचो वेंगुर्ला चांगलो हा. हॅलो, जाहिरात वाचली, रूममेट हवा होता ना? हा, आकाश. वय वय आकाश. तुम्ही कुठचे? मी सांगलीचा. आणि तुम्ही? कोकण.